पर्यंत रांगा इथं लागलेल्या आहेत आणि आपण या सगळ्या गर्दी सोबतच या भगवे झेंडे घेऊन ही सगळी गर्दी आलेली आहे आणि आता त्या बाजूला मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ जर्नलिस्ट आमचा प्रवीण जो आहे त्या बाजूचं चित्र जे आहे गाड्या कुठपर्यंत आहे. सभा इथून 10 किलोमीटर लांब आहे. मी 10 किलोमीटर आधी आलेलो आहे आणि लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हे काका कुठून आलं तुम्ही? परतूर. तुम्ही कुठून? परतूर. सगळे परतूरचे का? किती लोक आले परतूर? 100 लोक आले. कुठल्या गाडीने आले? आपले स्वतःच्या स्वतःच्या गाडीने. पैसा कुठून आला? स्वतः पैसा काढ. नाशिक स्वतःचा खर्च कष्टाचा पैसा आमचा शेतकरी आम्ही. आता मला सांगा की मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी कसे मग का आलात तुम्ही इथे? मराठा आरक्षणासाठी आलो. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आता ही जी लढाई आहे एवढे मोर्चे झाले सभा झाल्या काय मिळत का नाही? आता हे कसं मिळणार सांगा? आता मिळणार द्यावाच लागणार. केंद्राला सुद्धा द्यावा मोदीला सुद्धा घरी जावं लागेल जर आरक्षण नाही दिलं तर. मोदीला घरी जावं लागेल. लागणार. मोदी साहेब तर म्हणतात मी 400च्या वरती जाऊ. मराठा पॉवर काय ते आता मोदी साहेबांना 400 लोकसभा मतदारसंघ आम्ही कळल. आता महाराष्ट्रातलं भाजपाचं सरकारही जाणार आणि काँग्रेस ते राष्ट्रवादीचं आहे ना ते महाविकास आघाडी ते पण जाणार. मग कोणाचं सरकार येणार? आता जे मराठ्यांच्या सोबत त्यांचंच सरकार. जे मराठ्याच्या सोबत. आता बघा हा जोश जो आहे ते किती महत्वाचा. आता मी जे गाड्यातून आले ते बघा किती गाड्या आहेत इथे या ठिकाणी गाड्या पाहायला मिळतात. आता ही जी मुलं आहेत बघा यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आता नमस्कार. कुठून आलात तुम्ही? चला आता मला तिथे पुढे जाता येत नाही पण ही जी आता महिलांचा जत्था बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही सगळी महाराष्ट्रातून गावाखेड्यातून लोक आलेले आहेत. ताई नमस्कार. सभेसाठी आलात? हो. कुठून आलात? जालना. तुम्ही? तुम्ही जालनाच. हा आता सगळे महिला खूप दिसतात हो. काय एवढं? मला आरक्षण पाहिजे आम्हाला. आरक्षण पाहिजे. घरात कोण आहे आता तुमच्या? कोणीच नाही. कोणीच नाही. कुलूप लावलं. घरी कोण आहे? सगळे आलो. आता मी तुम्हाला विचारतो की एवढे मोर्चे झाले आरक्षण काय मिळालंय? आता कसं मिळेल आरक्षण? आता मिळणार आहे त्यांना द्यावंच लागणार आहे. द्यावंच लागणार आहे. कसं द्यावं लागेल? ते कायद्यात बसत नाही. बसून घ्यावं लागणार आहे त्यांना. कायद्यात बसून घ्यावं लागेल. आता तुम्ही सगळे पुरुष मंडळी आहात एवढे मोर्चे तुम्ही काढले या मोर्चामध्ये महिलांचा सहभाग किती आहे? महिलांचा सहभाग या मोर्चामध्ये पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून एका जिल्ह्यातून नव्हे किंवा तालुक्यातून नव्हे पण अख्ख्या महाराष्ट्रामधून घरातून एक महिला घरी राहायला तयार नाही. एक मुलगी घरी राहायला तयार नाही. अख्खा महाराष्ट्र आज जरांगे पाटलाला पाठिंबा म्हणून आणि समर्थन देऊ लागला. आज आरक्षणाची गरज आहे आणि संपूर्ण 90% महिला घराच्या बाहेर आहे. फक्त वय उरुस्त ते महिला येऊ शकत नाही. आता मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतो तुम्हाला. तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता? मी अनेक पक्षाचं काम करतो राजकीय पण एक समाजासाठी आज ते पक्षच म्हणत होते ना आम्ही देऊ आम्ही. आता बघा सर समाजासाठी आम्ही आज एकाजोटी नाही. आज आमचा पक्ष फक्त मराठा पक्ष. तुम्ही कुठल्या पक्षाचे होता? आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता उद्धव साहेबांनी तर म्हटलं होतं मराठा आरक्षण देणार म्हणून. ते आरक्षण देणार होते यात काही चूक नाही पण काही त्यांच्या मध्यस्थी कारण असतो ते राहून गेलं आणि ज्यावेळेस सरकार आरक्षण द्यायच्या वेळेस आलं की त्यांचं सरकार बरखास्त करण्यात आलं. आम्हाला अपेक्षा आहे की या सरकारने काहीतरी मूलभूत पाय रचून आम्हाला भक्कम आरक्षण द्यावे. ही भाजपवाले म्हणतात की उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षण घालवलं. नाही हे सरळ चुकीचं आहे कारण की आरक्षण न देण्यास कोण कोण काय करते हे सगळ्या दुनियाला माहिती आहे म्हणून तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय ना. आता आरक्षण कुणामुळे मिळत नाही हो? कुठला पक्ष? आरक्षण मिळाचा विषय असा आहे कारण जे मंडल आयोग ज्या मंडल आयोगच्या शिफारीनुसार आम्ही आरक्षण मागू लागलो. आमचं असं म्हणणं आहे कोणाला आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजेत पण मंडल आयोगानुसार सगळे पक्ष सारखेच आहे. फक्त जरांगे पाटील असं आहे की आरक्षण मिळवून देणार आणि यावेळेला तुम्ही कुठल्या पक्षाकडे जा? मी फक्त मराठा म्हणून फक्त जरांगे पाटलांसोबत आहे. मराठा पक्षाचा विचार नाही. फक्त आज जे जरांगे सर्वसाधारण कुटुंबातून जे जरांगे पाटील उभा राहिलेत मराठ्यांकरता आम्ही फक्त मराठ्यांचे जरांगे पाटलांचंच ऐकणार. आता मला सांगा जरांगे पाटलांनी पक्ष स्थापन केला पाहिजे. जरांगे पाटील पक्ष स्थापन करू शकत नाही. जरांगे पाटलांनी याच्यासाठी खुर्चीवर सुद्धा बसणार. आम्ही घरच्या भाकरी खाऊन आलो. आम्हाला छगन भुजबळ बघा ही भाकरी आहे. आता सभेसाठी कुठून आलात तुम्ही? आम्ही परभणीहून आलो जिंतूर परभणीहून. आणि छगन भुजबळ काय म्हणतो 7 कोटी
8 कोटी रुपये निधी तुम्हाला कुठून येतो? हा शेतकऱ्याच्या कष्टाचा, आम्ही कष्टाचं खातो, स्वतःच्या कष्टाने आलोत आणि स्वतःच्या कष्टाने इथं स्वतःचे पैसे जमा करून आलो. तो त्या भाडव्याला हे सर्व जण आहेत ते स्वतःचा पैसा खर्च करून आले. आता त्या साईडला बघा किती मोठी गर्दी आहे. हा चला ठीक आहे. आता हे बघा प्रत्येक जण जो आहे तो हे कसलं पॉकेट आहे? चिवडा आहे बघा. सगळ्या प्रत्येकाने आपली शिदोरी जी आहे, आपलं जेवण जे आहे, आपला नाश्ता जो आहे तो आणलेला आहे. आता हे कुणातर्फे तुम्ही वाटप करताय? हे आमच्या गावात वसमत कुठल्या? वसमत गावातर्फे. वसमत गाव तिकडे हिंगोलीच्या इथं. बाबुळगाव. बाबुळगाव. मग किती लोक आलात तुम्ही? आम्ही जवळजवळ 200-250 लोक आलो. 200-250 लोक हे सगळे घेऊन आलात? 25,000 पाकिट आणि 31,000 बिस्लरी घेऊन आलो आम्ही. 31,000 बिस्लरी, 25,000 पाकिट. आता या सभेसाठी जे 7 कोटी रुपये आले म्हणतात ते कुठून आले? ते असे आले बघा. प्रत्येकाने आपला पैसा काढला, प्रत्येकाने शिदोरी आणली. ज्याच्या वतीने पाणी देता येईल, ज्याच्या वतीने नाश्ता देता येईल, हे तुमचं देण्याचं काम जे आहे ते या सभेसाठी होत आहे. काय नाव तुमचं? मिथून नवघरे. मिथून नवघरे. आता यांचं नाव काय? शेख हारून. शेख हरून. तू तर मुस्लिम आहे. हा आता मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. बिलकुल मिळालं पाहिजे सर. मिळालं पाहिजे. बिलकुल बिलकुल. समजा ते आरक्षण मिळालं का मग बाकी इतरांचं पण जाईल ना? इतरांचं सर आता जे आमच्या हक्काचं होतं ना सर, आमच्या हक्काचं आहे ना सर. बरं, आरक्षण हे कुठून म्हणजे ओबीसीतून मिळालं पाहिजे की वेगळं मिळालं पाहिजे? कसं बी भेटायला पाहिजे, फक्त आरक्षण भेटायला पाहिजे. या सभेसाठी मुस्लिम तरुण आहे तो सुद्धा यांना या मोर्चासाठी मदत करतायत. आणि ही कुठून आले बघू. साहेब कुठून आलात तुम्ही? आम्ही सेलगाव, जालना जिल्हा. जालना जिल्हा. तुम्ही? शेलगाव जालना जिल्हा. हा, आता सभा किती मोठी होणार आहे ना सभा? हा खूप मोठी होणार आहे. किती मोठी? खूप मोठी होणार आहे. आता मला हे सांगा की एवढे मोर्चे झाले. फडणवीस म्हणतात दिलं पाहिजे, भुजबळ म्हणतात दिलं पाहिजे, सगळे नेते म्हणतात दिलं पाहिजे. कसं बसेल होय? बाकीच्या गोष्टी कशा तयार करता त्या तसं ते नाही बसवायला पाहिजे कायद्यामध्ये. बस हेच म्हणणं आहे. दुसरं काही ओबीसी वाले म्हणतात की म्हणजे आदिवासी म्हणतात की आम्ही राजीनामा देऊ. आदिवासींचं ST-STचं जे आरक्षण आहे ते म्हणतात की आमच्यातून दिलं तर आम्ही राजीनामा देऊ. हा जरा पेच निर्माण झालाय का? बेस्ट आहे पण त्यानं कसं बसवा ते बसवा आणि आम्हाला आमच्या हिस्सेचं आमचं आरक्षण द्यायला पाहिजे. बस आमचं काहीच म्हणणं नाही दुसरं. ते कसं बसवलं पाहिजे? कसं बसवायचं पाहिजे? तो तर पेच आहे ना. आहेत ना जे तिथे आमदार आहेत बसवायला, जे आमदार आहेत ते बसू त्यांनी. आतापर्यंत त्यांनी थापाच मारले ना, सगळ्या पक्षांनी थापाच मारले आतापर्यंत. हा आता म्हणजे जसं बसवायचं तसं बसवा अशा प्रकारची जी भूमिका आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे हा समाज उभा राहिलेला आहे. अंतरावलीमध्ये जेव्हा लाठीचार्ज झाला होता तो लाठीचार्ज त्या लाठीचारामुळे संपूर्ण मराठा समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावावरून? संभाजीनगर फेरंजळगाव इथले आम्ही. संभाजीनगर म्हणून. कसे आलात तुम्ही? आम्ही टेम्पून आलो. आता चालत चाललंय का? हा चालत चाललो. पुढे जात नाही का? हा नाही. तुझं नाव काय? अशोक जगताप. तुझं नाव? आपलं नाव काय? नाना हरणे. नाना हरणे. काय करता? काय शेती करता? व्यवसाय करता? शेती. किती एकर शेती आहे? 2 एकर. 2 एकर आहे. आम्हा तिथे समोर येऊ नका. 2 एकर आहे. 2 एकर मध्ये कोण किती लोक आहेत? आम्ही 6 जण आहे. आरक्षणाची आवश्यकता काय सांगा? आम्ही गरीबी घरचे. गरीबी घरचे आहेत. काही मराठी खूप श्रीमंत आहेत. त्यांचं काय करायचं? आता ते सरकारच्या मनावर देणं ना देणं. हा. मराठा समाज मागे काय राहिला हो? तुम्ही एवढी वर्ष बघताय सगळं का मागे राहिला? का ते जुने पूर्वक तसे होते ना, त्याला 100 एकर जमिनी होत्या. त्यानं आरक्षण घेतलं नाही त्यामुळे आमचा समाज मागं राहिला. आमच्या मुलाला आम्ही रोजदारी करून शिकलं. 5 बोट सारखे नसता सर. मग आमच्या मुलाला रोजदारी करून शिकून आमचे मुलं घरी असते. कोणी औषध पिता, कोणी फाशी घेतं. याचं खरंच काय? सरकारनं डोळे लावून घेतले. मग काय करायचं? आमच्या मुलाने काय अपराध केला का मराठ्याच्या जन्म घेऊन? मावशी आता बघा ओबीसीचं आरक्षण आहे. ओबीसी वाले म्हणतात आमच्यातलं काय द्यायचं नाही बाबा. ओबीसीच काय नाही, आमचा हक्काचा आम्ही घेणार. आम्ही काय महाराष्ट्रातले नाही का? आम्ही या राज्यातले नाही का? जर सरकारचं म्हणणं असलं तुम्ही या राज्यातले नाही तर आजच सांगा, आम्ही बरोबर काय करायचं ते करतो. काय करणार? करून घेऊ दुसऱ्या काय करणार? राज्यात हो मग. ताई नाव? ताई नाव काय तुमचं? अरुणा शेंडे. आता मला सांगा की किती आवश्यकता आहे आरक्षणाची? भरपूर आवश्यकता आहे. 1 एकर जमीन 12 माणसं काय आम्हाला 1 एकर शेतात 10 माणसांनी कशी पोट भरायचं? कसं पोट भरायचं? हा आता तुमचं कोण म्हणता देत नाही? या सरकारचं करायचं काय? आता मी बोलू? आता मावशी
आता आरक्षण म्हणजे काय दिलं आणि गेलं असं होत नाही, कायद्यात बसवावं लागतं. आता हे कायद्यात कसं बसवायचं? तुम्ही सगळ्या बातम्या बघताय, कसं बसवणार काय? सरकारला काय कायदा करता येत नाही का सर? एका रात्रीत सरकार पक्ष फोडतो, एका रात्रीत मुख्यमंत्री बनतो आणि सरकारला काय कायदा करता येत नाही का? एका रात्रीत पक्ष फोडता, मंत्री बनता, पण आरक्षण काय देत नाही. एवढा संताप जो आता काय नियम होत नाही का सरकारच्या? चला या सर, तुझं नाव काय बेटा? काय नाव तुझं? पृथ्वीराज. पृथ्वीराज. घरी कोण कोण आहे तुझ्या? घरी आजी आणि बाबा. आता तू कोणासोबत आलं? मम्मी पप्पा संग. मम्मी पप्पा कुठे आहेत? अच्छा, ही मम्मी आहे. कुठे आहे? आहे ना बाजूला. लहान मुलं सुद्धा या मोर्चासाठी आलेले आहेत आणि इथून पुढे आता 5 ते 7 किलोमीटर आहे सभा जी आहेत. या सभेसाठी किती गर्दी होणार अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो विचारला जात होता. आणि ही सगळी जी वाहनं बघतोय, बाईक आहेत, गाड्या आहेत, 4 व्हीलर आहेत, ट्रक आहेत, बस आहेत, टेम्पो आहेत, या सगळ्या वाहनातून अंतर या सभास्थळाची गर्दी आपण पाहत आहोत, संतप्त प्रतिक्रिया देखील पाहत आहोत. अपडेट तुम्हाला देत राहू. तुर्तास घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.